आजच्या दिवशी पंढरपूरमध्ये लाखो भाविक वारकरी पायी वारी करत दाखल होत असतात आणि विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तल्लीन होतात. त्याचप्रमाणे साखळीतील विठ्ठलापूरच्या विठ्ठल मंदिरात सुद्धा आजच्या दिवशी हजारो भाविकांची गर्दी पाहायला मिळते. या मंदिराला खूप जुना इतिहास आहे आणि त्यामुळेच या मंदिराला प्रति पंढरपूर असं सुद्धा म्हटलं जातं. तर चला आषाढी एकादशीच्या निमित्तानं या मंदिराचा इतिहास जाणून घेऊया. विठ्ठलापूर यासाठी ते विठ्ठल मंदिर आहे, त्याला प्रति पंढरपूर म्हणतात. त्या इथे यांचा इतिहास खूप जुना आहे, म्हणजे जवळजवळ 515 वर्ष होऊन गेली. या इथे अगोदर राणे सध्याचा कृष्णोबा राणे म्हणून राणे सध्यांचे पूर्वज वारीला जायचे पंढरपूरला. वारी एकदा ते गेल्या आणि त्यांना मला आता मजा होत नाही यायला, म्हणून त्याच्याबरोबर या मूर्ती आल्या. साक्षात विठ्ठल त्याच्यावर उत्सव मूर्ती आहे ना, ते पंढरपूर गोव्यावर आलं. इथे अगोदर 2-3 ठिकाणी राहून असे करंजाळे व पंढरपूरला, मग इथे विठ्ठलापुरात काही झाला. त्यावेळी सगळे इथे अधिपती हे राणे सरदारचे होते. त्यांच्यानी इथे देवाची स्थापना केली. अगोदर हे लाकडी मंदिर होतं, इथे लाकडी मंदिर. मग हे राणेंचे आते, यांच्या घरातले आतेबाई साहूबाई गजराजा शिंदे, जे ग्वाल्हेर घराच्या शिंदे घराचे, त्यांचे माहेरचा देव. व त्यांच्याने देवाचा उद्धार केला, जीर्णोद्धार केला, नवीन मंदिर बांधलं. या मंदिरात जवळजवळ 100 वर्षे झाली. तर याला गोव्याला प्रतिपुंडर म्हणतात. म्हणजे पंढरपूरला जेवढे उत्सव होतात ना, तेवढे इकडे होतात. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भक्तीची ओढ गोमंतकातल्या लोकमानसाला फार पूर्वीपासून लागलेले आहे. जवळजवळ 700 वर्षापेक्षा जास्त कालखंड या भक्ती परंपरेशी गोमंतकातील लोकमानस समरस झालेले आहे. सत्तरेतील मोर्ले गावातील वाडबा दुलबा राणे मोर्लेकर हे आपल्या भक्त मंडळी समेत वारकऱ्या समवेत पंढरपूरच्या आषाढी आणि कार्तिकी वारीला जायचे. म्हातारपण जवळ आल्यानंतर त्यांनी परमेश्वराला म्हटलं की आता माझा म्हातारपणाचा काळ जवळ आलेला आहे, मला पुन्हा तुझ्या भेटीला येणे शक्य होणार की नाही हे सांगता येत नाही. आणि त्या भक्ताच्या प्रेमापोटी पंढरपूरचा पांडुरंग साखळी जवळच्या वाळवंटी नदी किनारी वसलेल्या कारापूर गावातील विठ्ठलापूर येथे कायम वस्तीला आला. इथे प्रति पंढरपूरचा लौकिक या तीर्थस्थळाला प्राप्त झाला. पृथ्वीत अमदानीत पिसलेल्या मनाला वीर औक्षणीचं सामर्थ्य या पंढरपूरच्या विठ्ठलाने कारापूरच्या नगरीमध्ये करून दिलेले आहे. कारापूर हा इनाम म्हणून राणे सरदेसाईंना प्रांत प्राप्त झाला, परंतु राणे सरदेसाईंनी जो पराक्रम गाजवला त्याच्या मागे श्री विठ्ठलाचा भरभक्कम असा आशीर्वाद कारणीभूत होता. दीपाजी राणा महाशूर थोर रडवी फिरग्याचं फार असं जे म्हटलं जातं सत्तरीमध्ये, 60-70मध्ये कोण वीर बळी बा कोण वीर बळी, 60-70मध्ये दीपोराणो बळी बा दीपोराणो बळी असं जे जतीत म्हटले जातं. या सगळ्या पराक्रमाला, या शौर्याला लकाकी आणण्याचं कार्य जे आहे ते श्री विठ्ठलाच्या भक्तीच्या स्पर्शाने झालेलं आहे. आणि त्यामुळे पोर्तुगीजाविरुद्ध जो लढा 70मध्ये उभा राहिला, बिचोली त्या परिसरामध्ये उभा राहिला, त्याला या श्री विठ्ठलाची कृपा आणि आशीर्वाद कारणीभूत होते. श्री विठ्ठलाच्या या भक्तीतूनच प्रेरणा घेऊन त्यांना गुलामगिरीविरुद्ध लढण्याचे बळ प्राप्त झाले. साखळी, सत्तरी, बिचोली या सगळ्या लोकमानसाला या विठ्ठलाने सामावून घेतलेले आहे. कानडा हू विठ्ठलो कर्नाटकू तिणी मज लावियला वेडू असं पंढरपूरच्या पांडुरंगाच्या संदर्भात म्हटलं जातं. विजयनगर साम्राज्यातून ही भक्तीची परंपरा भूलोकीचं वैकुंठ असलेल्या
चंद्रभागेच्या तीरावर वसलेल्या पंढरपुरात आली की तिथून कर्नाटकात गेली हे निश्चित सांगणं जरी कठीण असलं तरी पंढरपूरचा हा पांडुरंग जसा मराठी मनाला भावलेला आहे तसाच तो तामिळ, कन्नड, तेलुगू अशा वेगवेगळ्या भाषिकातल्या भक्तांना भावलेला आहे. साखळी जवळच्या कारापूर गावात विठ्ठलाचं आगमन कधी झालं हे निश्चित सांगणारे अधिकृत जरी पुरावे नसले तरी उपलब्ध माहितीनुसार सांगता येतं की 1390 मध्ये या पांडुरंगाचं मंदिर रुक्मिणी आणि सत्यभामेसह मारुती गडावरती स्थापन झालं. त्याच्यापूर्वी श्री विठ्ठल कर्नाटकातल्या भीमगडावरती त्याचं वास्तव्य होतं. भीमगड हा मुघल कालखंडामध्ये पेडणे, कुडाळ पासून जो प्रांत आहे त्याचा परगणा म्हणून ओळखला जायचा आणि या ठिकाणी विठ्ठलाचं वास्तव्य होतं. तिथून श्री विठ्ठलाची मूर्ती सत्तरीतील करंजोळ गावात आणण्यात आली आणि करंजोळहून श्री विठ्ठल जो आहे तो मोर्लेतल्या नदी किनारी वसलेल्या गिमयवाड्या जवळच्या जे घोडेमळ म्हणून परिसर ओळखला जातो तर त्या ठिकाणी काही काळ विठ्ठलाचं वास्तव्य होतं. तिथून परियेच्या पडोशे गावात पंढरीनी या ठिकाणी श्री विठ्ठलाची मूर्ती रुक्मिणी आणि सत्यभामेसह त्याची स्थापना झाली होती आणि त्याला तीर्थक्षेत्राचा लौकिक प्राप्त झाला होता. विठ्ठलापूरचे शाहीर गुंजी नाईक यांच्या लावण्यामधून विठ्ठलाचं भक्ती लावण्य जे आहे ते प्रकट झालेलं आपल्याला शिगमोत्सवात अनुभवायला मिळतं. जती, सकारती किंवा लावण्या अशा लोकपरंपरेतून इथले कष्टकरी विठ्ठलाचीच गाणी गातात. श्री विठ्ठल हा कारापूरच्या परिसराला लौकिक देणारा देव म्हणून नावारूपाला आला. ग्रामदेवी शांतादुर्गेच्या परिसरामध्ये मारुतीगड हे स्थान आज विठ्ठलापूर म्हणून ओळखलं जातं. वैष्णव भक्ती परंपरेतला हा जरी देव मानण्यात आलेला असला तरी शैव, वैष्णव अशा वेगवेगळ्या भक्तीच्या परंपरांना सामावून घेणारा श्री विठ्ठल त्याचं रूप म्हणजेच सर्वांना एकात्मतेच्या धाग्याने गुंफणारा हा परमेश्वर आहे आणि म्हणून राचीम धेरे यांनी श्री विठ्ठल एक महासमन्वय असं जे म्हटलेलं आहे ते यथोचित आहे. गोव्यामध्ये आज विठ्ठलाच्या उपासनेची परंपरा पेडणे ते काणकोणपर्यंत पसरलेली आहे. वेगवेगळ्या घाट मार्गाशी, जलमार्गाशी निगडीत जी गावं आहेत ती मग खांडोळ्याजवळचं मासेल असू द्या किंवा फोंडा शहर असू द्या अशा वेगवेगळ्या ठिकाणी महत्त्वाच्या बाजारपेठेत, जलमार्गाच्या ठिकाणी विठ्ठलाची जी उपासना मंदिर निर्माण झाले त्यातून आपल्याला श्री विठ्ठलाच्या आणि भक्तांच्या अनुबंधाचं प्रत्यय येतो. श्री विठ्ठलाच्या भक्तीची ही परंपरा आजही समृद्ध होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. पूर्वीच्या काळी केळघाट, चोरला घाट, रामघाट अशा ऐतिहासिक घाट मार्गातून पायी दिंडी चालत पंढरपूरला आली. आज पुन्हा एकदा गोव्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून भक्तीच्या परिस्पर्शाने अमरत्व प्राप्त झालेले वारकरी पंढरपूरच्या या भक्ती मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी कार्तिकी आणि आषाढी एकादशीला जातात. यंदा कार्तिक एकादशीचा हा उत्सव आपल्या सगळ्यांना श्री विठ्ठलाच्या भक्तीचं लावण्य, त्याची एकंदर
परंपरा जी आहे ती समृद्ध करण्यासाठी निश्चितपणे कारणीभूत ठरेल.